नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी अंड्याचं लपतबं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: अंडी घेतलेत बघा शिजवून, ह्याच्यावरचं कवच काढून घेतलेलं आहे. कांदे घेतलेले आहेत, 3 कांदे बारीक आकाराचे असे कापून घेतलेले आहेत, कच्चेच आहे ती. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 तंबाटी बारीक आकाराचे कट करून घेतलेले आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे बघा असं कट करून, 1 गड्डी लसूण आहे. हा मसाला आपल्याला मिक्सरला फक्त बारीक करून घ्यायचे. फोडणीसाठी कांदा लसूण मसाला आहे, मीठ आहे, हळद, गरम मसाला पावडर आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आता हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्यात आपण तेल टाकून घेऊया. तर बघा थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल बघा गरम झालेलं आहे. थोडा गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये जो आपण मिक्सरला मसाला बारीक केलेला नाही तो टाकून घ्यायचा सगळा आणि हलवून घेऊया. आता हे चांगलं परतून घेऊया. ह्याला 1 मिनिटभर चांगलं परतायचं. मिनिटभर परतून घेतले बघा बारीक गॅसवर. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. तर कांदा लसूण मसाला आहे, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका तुमच्या. गरम मसाला आहे, थोडीशी हळद टाकायची बघा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आणि बारीक गॅसवर ना 1-2 मिनटासाठी आपण झाकून ठेवूया. 1 मिनटापेक्षा जास्त बघा मी झाकून ठेवलं होतं. तर ह्याला मसाल्याला तेल सुटेस. तर बघा आता कसा मसाला झालेला आहे चांगला. स्लो गॅसवर एकदम ठेवलं होतं. तर आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचं, अंडी अशी चिरायचे सगळे, असे 4 भाग असं केलं तरी चालते बघा नुसतं, आणि टाकून द्यायचे. तर असे सगळे अंडी मी ह्याच्यात टाकून घेते. अंडी टाकल्यात बघा. आता हे हलवून घेते आणि हलवून घेऊन बघा जरा फास्ट गॅस करते आणि आपण ह्याला झाकून ठेवूया 1 मिनिटवर. एकदम 1 मिनिट झाकून ठेवलं होतं बघा बारीक गॅसवर. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जे मिक्सरमध्ये जे मसाला जे बारीक केलेला ना त्यातलं पाणी आपण यात टाकायचे. एकदम थोडंसं लपथप असं तुम्हाला मी अंड्यास कालवून दाखवणार आहे. तर एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे स्लो गॅसवरच आहे अजून पण. असंच आपण ह्याला झाकून ठेवूया. 2 मिनटं बघा स्लो गॅसवर ठेवलं होतं. कालवणे बघा कसं झालेलं आहे. एकदम असं लपथब असं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर आवडलं ही रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.